मला माहिती आहे आपले डोळे आसुसलेले आहेत, टकमक टकमक बघतायत, माहिती आहे, कारण नृत्य हा प्रकार सर्वांना आवडीचा आहे। मी आमंत्रित करतोय नृत्य सादर करण्यासाठी हार्दिका आणि गौरी साने फ्रॉम साखरे। तुरु तुरु चालू नको। 1 2 3 स्टार्ट। चालू नको जाऊ नको ना काला मधी बोलू जरा था मला मग येऊ नग होऊ रे भेचा लड लड बोलू नग दूर जगाचा चला जोरदार टाळ्या होत्यात हार्दिका आणि गौरी सानेसाठी। बघा मित्रांनो, आपण ज्या वेळेला मोठ्या मोठ्या स्पर्धेमध्ये उतरत असतो, आपण मोबाईल वरती प्रॅक्टिस करत असतो। मोबाईल वरती कुठलेही गीत आपल्याला ऐकायला येतं, कारण मोबाईल आपल्या जवळ असतो, परंतु ते गाणं एकदा साऊंड वरती लावून बघा, त्याचे बीट्स, त्याची धून ओरिजिनल आहे की नाही हे तपासणं खूप महत्त्वाचं असतं। कारण जेव्हा डीजे वरती गाणं लावलं जातं, ते जर रेकॉर्डिंग असेल तर मात्र त्याचा मूळ आवाज, मूळ बीट्स या गायब होतात आणि फक्त आपल्याला ते साधं गाणं ऐकायला येतं आणि मग मात्र फजिती होऊ शकते। म्हणून यानंतर सर्व स्पर्धकांनी लक्षात ठेवायचं आहे की आपण जेव्हा गाणं सिलेक्ट करतो त्यावेळेला ओरिजिनल धून असणे खूप महत्त्वाचं आहे। चला मी